हाय नमस्कार, मी सुप्रिया सोनचाफा मराठमोळी चव या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण मुगाच्या डाळीपासून खिचडी भात बनवणार आहोत। खिचडी भात तर आपण नेहमीच बनवतो, पण ही जराशी वेगळी पद्धत आहे। ही पद्धत नक्कीच तुम्हाला आवडेल। व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका। जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। आता मी 1 वाटी मुगाची डाळ, 1 वाटी रेग्युलर आपण जे भातासाठी तांदूळ वापरतो तेच तांदूळ जवळपास 15 ते 20 मिनिट भिजत ठेवलेले होते। आता यातील आपण पाणी काढून घेणार आहोत। दुसरीकडे एक कुकर गरम करायला ठेवलेला आहे। त्यामध्ये 1 मोठा चमचा तूप टाकून घेते। तूप गरम झालं की अर्धा चमचा जिरं आणि हिंगाची छान फोडणी देऊन घ्यायची आहे। फोडणी मस्त बसली की यामध्ये पाव चमचा हळद पावडर टाकायची आणि आपण तांदूळ आणि डाळ स्वच्छ असे धुवून घेतले आहेत ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे। गॅसची फ्लेम हाय करायची। हाय फ्लेमवर हे तांदूळ या तुपामध्ये छान खरपूस असे भाजून घ्यायचे। 1 मिनिट आपण हाय फ्लेमवर हे व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत। अशा प्रकारे तुपामध्ये तांदूळ भाजल्याने त्याची टेस्ट जी आहे ती खूप छान अशी लागते। आता थोडं पाणी टाकून घ्यायचं। आता जर तुम्ही 1 वाटी, आता आपले हे 2 वाटी झालेले आहेत, तर आपल्याला जवळपास 5 ते 6 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ। हाय फ्लेमवर 1 उकळी येऊन द्यायची। 1 उकळी आली की गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं। पुन्हा हाय फ्लेम करून 1 शिट्टी करून घ्यायची। नंतर एकदम लो फ्लेमवर आपल्याला 5 ते 6 मिनिट भात शिजवून घ्यायचा आहे। आता कुकर थंड होऊन देऊयात आणि दुसरीकडे तडक्याची तयारी करायला घेऊयात। यामध्ये थोडंसं तेल आणि 1 चमचा तूप टाकून घेतलेलं आहे। छान गरम झालं की यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी देऊन घ्यायची आहे। आपण तडका वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत। आता यामध्ये 1 मीडियम साईजचा कांदा जितका बारीक होईल तितका बारीक चिरून घ्यायचा आहे। आता या तेल तुपामध्ये छान हा कांदा ब्राऊन कलर येतोपर्यंत भाजून घ्यायचा आहे। कांदा भाजत असतानाच आपल्याला यामध्ये आलं लसणाची पेस्ट देखील वापरायची आहे। आलं लसणाच्या पेस्ट ऐवजी तुम्ही आलं आणि लसूण एकदम बारीक चिरून देखील वापरू शकता आणि त्याचबरोबर 1 हिरवी मिरची एकदम बारीक चिरलेली ती देखील यामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे। जर तुम्हाला टोमॅटोचा फ्लेवर छान असा आवडत असेल भातामध्ये तर तुम्ही 1 टोमॅटो बारीक चिरून देखील यामध्ये घालू शकता, नाहीतर अर्धा वापरला तरीही चालेल। मस्त टोमॅटो देखील या तेलामध्ये छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे आणि आता यामध्ये थोडेसे सुके मसाले टाकून घेऊयात। यामध्ये थोडीशी हळद पावडर, हिंग आणि थोडंसं लाल तिखट मिक्स करून घ्यायचं आहे आणि जवळपास अर्धा ते पाव ग्लास पाणी टाकून हाय फ्लेमवर हा मसाला छान असा शिजवून घ्यायचा आहे। अशा प्रकारे तडका दिल्याने मस्त अशी ही आपली खिचडी तयार होते। आता मीठ टाकून घेऊयात चवीनुसार। याआधी आपण भातामध्ये देखील मीठ वापरलेलं होतं, त्यामुळे बेताचंच वापरायचं। आता कुकर थंड झाल्याच्या नंतरनं कुकरमधला जो खिचडी भात आहे तो यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे। थोडा थोडा करत सर्व हा खिचडी भात या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता खिचडी भात थोडासा पातळ असतो, त्यामुळे आपण पाणी थोडंसं वरनं ॲडजस्ट करणार आहोत। मस्त आता मिक्स करून घेऊयात एकदा आणि यानंतरनं एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर देखील यामध्ये टाकून घ्यायची आहे। आता मी टोमॅटो जराशी जास्त वापरला होता, त्यामुळे कलर देखील असा लाल लाल आलेला आहे। जर तुम्ही कमी वापरला तर तुमचा कलर देखील वेगळा येऊ शकतो आणि मस्त आपली खिचडी भात बनवून तयार झालेला आहे। एकदम हलकी फुलकी ही रेसिपी आहे। लहान मुलांसाठी तुम्ही मुगाची खिचडी बनवू शकता, आवडीने खातील। जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर अशा पद्धतीने हा खिचडी भात एकदा नक्की बनवून पहा। मला खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडेल। रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईबच्या बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील।